नमस्कार मित्रांनो, आपण आज हडप्पा संस्कृती म्हणजे सिंधू संस्कृतीबद्दल माहिती बघणार आहोत आज. तर चला टाईम वेस्ट न करता आपण सुरू करूयात. ठीक आहे. तर सिंधू संस्कृतीचा काळ होता इसवी सन पूर्व 2500 ते इसवी सन पूर्व 1700 हा या सिंधू संस्कृतीचा काळ होता. ठीक आहे. त्याच्यानंतर सुमारे 5,000 वर्षापूर्वी या जगातील प्रमुख 4 नद्यांच्या काठी या मानवी संस्कृत्या उदयास आल्या होत्या. ठीक आहे. त्यातील पहिली कोणती होती? तेग्रिस आणि युफ्रेटिस नद्यांच्या काठी मेसोपोटेमिया संस्कृती होती. ठीक आहे. मेसोपोटेमिया संस्कृती कुठं? तेग्रिस आणि युफ्रेटिस नद्यांच्या काठी होती. त्या मेसोपोटेमिया शब्दशः अर्थ काय होतो मित्रांनो? तर शब्दशः याचा अर्थ होतो 2 नद्यांमधील प्रदेश म्हणजेच मेसोपोटेमिया. ठीक आहे. त्याच्यानंतर नाईल नदीकाठी होती इजिप्तची संस्कृती आणि सिंधू नदीकाठी होती आपली सिंधू संस्कृती किंवा हडप्पा संस्कृती आणि हो नदीकाठी चीनी संस्कृती होती. ठीक आहे. ह्या चीनी संस्कृती होत्या. ठीक आहे. त्याच्यानंतर नद्यांच्या किनाऱ्यावरील गाळाची मृदा, सुपीक मृदा, शेतीस योग्य वातावरण, पाण्याचा उपयोग. ठीक आहे. म्हणजे नदींच्या नदीकाठी जे जमीन असते, ठीक आहे, त्या जमिनीचा जमीन असते ती काय असते? सुपीक असते. ठीक आहे. तिथं पाणी पूरक असतं नदींचं वगैरे, त्यामुळे त्या सुपीक जमिनीचा उपयोग किंवा त्या सुपीक जमिनीला प्राधान्य यांनी दिलेलं असावं. ठीक आहे. यातून आपल्याला कळतं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर जी सिंधू संस्कृती होती ही नागरी संस्कृती होती. ठीक आहे. याच्यावरून आपल्याला माहीत होईल. म्हणजे या नागरी संस्कृतीचं पहिलं उदाहरण आपण सिंधू संस्कृती सांगू शकतो. म्हणजे जगातील पहिले नगर म्हणजे नागरी संस्कृती पहिले नगर जे उदयास आले ते कुठं? तर या सिंधू संस्कृतीमध्ये उदयास आले असं आपण सांगू शकतो. ठीक आहे. असं आपण सांगू शकतो. नेक्स्ट बघू आपण. नेक्स्ट आहे सिंधू संस्कृतीचा शोध कसा लागला आहे. ठीक आहे. सिंधू संस्कृतीचा शोध बघू आपण. सिंधू संस्कृतीतील पहिला उल्लेख चार्ल्स मेसन यांनी 1826 केला. ठीक आहे. 1826 चार्ल्स मेसन यांनी 1826 उल्लेख केला होता. पहिले याच्यामध्ये काही जास्त उत्खनामध्ये सापडलं नसणार, त्यामुळे यांनी उल्लेख करून सोडून दिला. ठीक आहे. त्याच्यानंतर परंतु सिंधू संस्कृतीची खरी ओळख 1920-21 साली झाली ती, जेव्हा की लाहोर, मुलतान ह्या रेल्वेचं खोदकाम चालू होतं, तेव्हा याचे जे म्हणजे विटा किंवा मुद्रा वगैरे होते ते सापडले होते. ठीक आहे. त्यानंतर आपला जो भारताचा पुरातत्व विभागाचा जो जनक आहे तो आहे जॉन कनिंगहॅम मित्रांनो. कोण आहे? जॉन कनिंगहॅम. जॉन कनिंगहॅम हा आपल्या भारताचा पुरातत्व विभागाचा जनक आहे. त्या जॉन कनिंगहॅमनं एक अधिकारी नेमला होता, जॉन मार्शल नेमलं त्याच्यामध्ये, आणि जॉन मार्शलला नेमून याचं खोदकाम सुरू केलं होतं. त्याच्यामध्ये राखालदास बॅनर्जी एक अग्रेसर होते. राखालदास बॅनर्जी यांनी मोहनजोदडोचा शोध लावला आहे. ठीक आहे. मोहनजोदडोचा शोध कोण लावला आहे? तर राखालदास बॅनर्जी यांनी लावला आहे. आणि त्याच्यानंतर दयाराम साहनी यांनी हडप्पा या शहराचा शोध लावला आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर त्यांच्यासोबत होते कोण? माधव स्वरूप त्यांच्या सोबत होते खोदकामामध्ये. ठीक आहे. त्याच्यानंतर दयाराम साहनी यांनी 1921 संस्कृतीतील हडप्पा शहराचा उत्खननाचा शोध लावला. ठीक आहे. सांगितलंच मी तुम्हाला पहिले मित्रांनो. हडप्पा हे शहर सिंधू संस्कृतीतील सर्वप्रथम आहे. ठीक आहे. हडप्पा हे शहर या शहराचा शोध सिंधू संस्कृतीमधील पहिल्यांदा लागला आहे. म्हणजे सिंधू संस्कृतीची पहिली जी ओळख झाली ती हडप्पा शहरामुळे झाली. त्यामुळे ह्या सिंधू संस्कृतीला डायरेक्ट हडप्पा संस्कृती हे नाव देण्यात आलं आहे. ठीक आहे. हडप्पा संस्कृती डायरेक्ट हे नाव देण्यात आलं आहे मित्रांनो. हडप्पा संस्कृतीचं नाव देण्यात आलं, त्यामुळे ह्याला सिंधू संस्कृतीला हडप्पा संस्कृती असं म्हणतात. ठीक आहे. या झाला आपला सिंधू संस्कृतीचा शोध. तर नेक्स्ट बघू आपण सिंधू संस्कृतीतील स्थान आणि विस्तार. ठीक आहे. स्थान आणि विस्तार गेला तर आपण इथं काय दिशा काढली आहे. दिशा काढल्यानंतर इथं पूर्वेस होतं आलमगीरपूर होतं. इथं हे काढतो मी. इथं आलमगीरपूर होतं. त्याच्यानंतर पश्चिमेला सुक्तेगेंदार होतं. इथं काय सुक्तेगेंदार कुठं होतं? पश्चिमेला. हे एक बंदर होतं मित्रांनो. आता सध्या कुठे येते? पाकिस्तानमध्ये. पाकिस्तानचं एक बंदर आहे. ठीक आहे. सुक्तेगेंदार हे पाकिस्तानमध्ये होतं पश्चिमेला. त्याच्यानंतर दक्षिणेला होतं महाराष्ट्रातील दायमाबाद. हे बघू शकतो मी इथं. हे दायमाबाद होतं दक्षिणेला. ठीक आहे. दायमाबाद. आणि हे नगर जिल्ह्यामध्ये होतं महाराष्ट्रातील. कुठं? अहमदनगर जिल्ह्यामध्ये दायमाबाद होतं मित्रांनो. ठीक आहे. त्याच्यानंतर जम्मू काश्मीरमध्ये मांडा हे शहर होतं. कुठं? मांडा. कुठं होतं हे?
जम्मू काश्मीर होतं, चिनाब नदीकाठी मांडा शहर. ठीक आहे, या 4 सीमा मित्रांनो, 4 कोपऱ्याच्या. ठीक आहे, त्याच्यानंतर पूर्व पश्चिम त्याची लांबी होती 1600 किलोमीटर. किती पूर्व पश्चिम लांबी किती होती, अशी अशी किती होती, 1600 किलोमीटरची लांबी होती. आणि त्याच्यानंतर दक्षिण उत्तर जी लांबी होती ती किती होती, 1100 मीटर होती मित्रांनो. सॉरी, 1100 किलोमीटर. किलोमीटरची लांबी होती उत्तर दक्षिण. आणि याचं जर एकूण क्षेत्रफळ बघायला गेलं तर किती होतं, 12,99,600 चौरस किलोमीटरचं टोटल क्षेत्रफळ होतं. म्हणजे जवळपास 13 लाख चौरस किलोमीटरचं क्षेत्रफळ होतं. आणि याचा जो भाग आहे, हा सध्याचा जो प्रदेश आहे, पंजाब, राजस्थान आणि गुजरात, बलुचिस्तान, हरियाणा, महाराष्ट्र, हा जो प्रदेश आहे, या प्रदेश सिंधू संस्कृतीनं तेव्हाच्या वेळी व्यापला होता. ठीक आहे, किंवा तेव्हा ह्या एरियामध्ये सिंधू संस्कृती उदयास आली होती. ठीक आहे, त्यानंतर नेक्स्ट बुक आपण सिंधू संस्कृतीतील वैशिष्ट्ये. तर 400हून अधिक ठिकाणच्या उत्खनित अवशेषांवरून सिंधू संस्कृतीतील पुढील वैशिष्ट्ये आपल्याला दिसून येतं मित्रांनो. मग ते काय काय आपण आता बघूया. ठीक आहे, तर पहिले सिंधू संस्कृती ताम्रपाषाणयुगीन संस्कृती होती. ठीक आहे, ताम्रपाषाणयुगीन म्हणजे तिथं तांबे सापडत असावं मित्रांनो. ठीक आहे, तांबे जास्त प्रमाणात सापडतात म्हणून यांना काय ह्या संस्कृतीला काय नाव दिलं आहे, ताम्रपाषाण संस्कृती असं सुद्धा म्हटलं आहे. ठीक आहे, ही एक नागरी आणि व्यापार प्रधान संस्कृती आहे. ठीक आहे, तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, जेव्हा 10 लोक शेतीवर अवलंबून असतात तेव्हा 10 लोकांना उत्पन्न पुरतं, पण 10 लोकांचे जे नीड्स आहे ते पूर्ण होतात, परंतु रीड्स पूर्ण होत नाही मित्रांनो. ठीक आहे, त्यामुळे मग बाकीच्या लोकांना काय करावं लागतं, तर बाकीच्या वेगळा व्यवसाय बघायला लागतो. जसं की इथं पण तसंच झालं. नागरी संस्कृती म्हणजे 5 जणांनी शेती बघायची, 5 जणांनी कुंभारकाम, सुतारकाम अशी कामं करायची. त्यामुळंच हे जे सुतारकाम वगैरे हे शेतीवाल्यांना हे असे वस्तू पुरवायचे, आणि जे शेतकरी होते म्हणजे जे शेतात राबायचे त्यांना धान्य पुरवायचे. म्हणून इथं नगरांचं निर्माण झालं मित्रांनो. ठीक आहे, आणि मग याच्यामध्ये व्यापार प्रधान संस्कृती आहे. ठीक आहे, हे पण एक म्हणजे आता समजून घ्या, सुतार वगैरे म्हणजे व्यापार तर होणारच ना मित्रांनो. म्हणजे तुम्ही शेतकरी आणि कुंभार आहे, तुमच्यामध्ये व्यापार तर होणारच ना, एकमेकांना तुमची गरज लागणारच. ठीक आहे, त्यामुळे ही व्यापार प्रधान संस्कृती अशी मानली जाते. ठीक आहे, त्याच्यानंतर सिंधू संस्कृतीमध्ये सामाजिक धार्मिक वैमनस्याचा अभाव दिसून येतो. ठीक आहे, धार्मिक वगैरे जे कार्यक्रम होते ते इथं होत नसत. ठीक आहे, त्यानंतर हे हडप्पा शहर आहे मित्रांनो. ठीक आहे, इथं बघू शकता तुम्ही हे धरणसारखं बनलेलं आहे मित्रांनो, बांधसारखं, पाण्याची साचण्याची जागा असू शकते मित्रांनो एखाद्या वेळेस. ठीक आहे, आणि हे इथं बघू शकता तुम्ही एक घर एका लाईनीत आहे, आणि इथं रस्ता आहे, हा सरळ लाईनीत आहे. म्हणजे याच्यावरून तुम्ही बघू शकता आजच्या स्थितीमध्ये जसं आपण घरं वगैरे बांधतो त्या स्थितीला तेव्हा ते घरं असू शकतात. ठीक आहे, याच्यावरून आपल्याला बघता येतं. ही इथं विहीर वगैरे दिसते मित्रांनो पाण्यासाठी. ठीक आहे, हे असे त्यांचे शहरं होते किंवा याचे सुशिक्षित असावे मित्रांनो ते. ठीक आहे, तर चला नेक्स्ट बघू आपण. नेक्स्ट आहे अन्य संस्कृती सिंधू संस्कृतीचे व्यापारिक संबंध असल्याचे उत्खनित पुराव्यावरून समजते. ठीक आहे, हे कसं समजतं मित्रांनो, कारण सिंधू संस्कृतीचे व्यापार आहे ते दुसऱ्या संस्कृतीसोबत चालायचे. हे याच्यावरून कळून येतं का, कारण जेव्हा तांबे आपल्या भारतामध्ये सापडायचे, ठीक आहे, तांब्याचा जे उपयोग जास्त नसायचा, पण मग तांब्याला टणक बनवण्यासाठी कथील आयात करायचे. आपल्या जे सिंधू संस्कृतीतील लोक होते ते कथील आयात करायचे. ते कथील कुठून वापरायचे, तर मेसोपोटेमिया किंवा इजिप्तचे किंवा चिनी संस्कृती जे होते तिथून ते कथील आणायचे, त्याच्यावरून मूर्ती बनवायचे किंवा हत्यारं बनवायचे, आणि तेच डबल त्यांना विकायचे. म्हणजे सध्या जो जापान देश करतोय, जापान आता काय करतो, जापान, जर्मनी जे चांगले देश आहे ते कसं लुटतंय भारताला, की भारतातून लोखंड घेताय 1 रुपये किलोनं, आणि तेच त्याच्यात मॉडिफिकेशन करून डबल त्याचीच कार वगैरे बनवून आपल्याला 1 कोटीच्या आसपास विकताय. म्हणजे ते आपल्याला लुटताच आहे. ठीक आहे, हे आपण समजू शकतो. ठीक आहे, तसंच हे सिंधू संस्कृतीतील लोक करायचे. ठीक आहे, त्यामुळे इथं आपल्याला काय दुसऱ्या संस्कृतीसोबत व्यापार पाहायला मिळतात. ठीक आहे, त्यानंतर सिंधू संस्कृतीमध्ये लोकांना लिपीचे ज्ञान होते. ठीक आहे, इथं कोठार आढळले मित्रांनो. कोठार आढळले इथं लोथल, धौलावीरा वगैरे या शहरामध्ये काय धान्यांचे कोठार आढळले. मग ही कोठार साठवण्यासाठी त्यांना लिपी तर लागलच, किंवा 1 कोठार 2 कोठार आपण समजू शकतो ना, व ते इथं 1 कोठार आहे, इथं इतकं सामान धान्य जमा आहे. त्याच्यामुळं आपण समजू शकतो की इथं लिपीचं ज्ञान होतं. आणि ते साहजिक आपण समजू शकतो एखाद्या पुराव्यावरून, की बुवा ते लिहित असणार, की आपण समजा आपण लिहिली लिपी, की मी लिहिलं आहे आणि पुढं मासा काढला आहे, तर ते मी मासा खाल्ला हे वाक्य तयार झालं असं ते लिहित असणार. म्हणजे लिपी प्लस चित्र असं ते लिहित असणार. ठीक आहे, असे पुरावे इथं सापडलेत. ठीक आहे, त्यानंतर नेक्स्ट आहे
सिंधू संस्कृतीमधील मंदिरांचा अभाव दिसून येतो. ठीक आहे. मंदिरांचा अभाव दिसून येतो, म्हणजे मूर्तीपूजा वगैरे मंदिरांचा यांचा जास्त विश्वास नव्हता, म्हणजे विश्वास नसल्यापेक्षा इथं जास्त त्याचा उपयोग नव्हता किंवा त्यांना ते माहीत नव्हतं मित्रांनो. ठीक आहे. त्या मंदिर किंवा मूर्तीपूजा वगैरे नव्हती. ठीक आहे. त्यानंतर सिंधू संस्कृती एक शांतताप्रिय संस्कृती, तिथं युद्ध वगैरे हे काय जे भानगडी नव्हते होत. ठीक आहे. सिंधू संस्कृतीमध्ये वजन मापात समानता दिसून येते. ठीक आहे. वजन मापामध्ये समानता कसं दिसून येते, जिथं जे वजनमाप सापडले ते 16च्या पटीत सापडले मित्रांनो. ठीक आहे. कशाच्या? 16च्या पटीत सापडले. मग याच्यावरून आपण बघू शकतो की सिंधू संस्कृतीतील लोक किती प्रगत आहे. जे वजनमाप सापडले ते 16च्या पटीत सापडले आणि जिथं पाहिले तिथे ते सारखेच आहे. ठीक आहे. कुठंही गेलं तर वजनमाप हे सारखेच आहे. त्यामुळे इथं वजनमापामध्ये काय समानता दिसून येते. त्याच्यानंतर सिंधू संस्कृती सर्व नगरांना तटबंदी होती. जे नगर होते त्या नगरांना बाहेरून काय होते, तटबंदी होती. म्हणजे तिथलं एखादं असं म्हणू शकतो आपण की बाबा राजा वगैरे तिथं राजकरू असू शकतो. ठीक आहे. आपण असं कन्फर्म नाही सांगू शकत. त्याच्यानंतर आहे नेक्स्ट, सिंधू संस्कृतीमध्ये नगर नियोजनास महत्त्व होते. ठीक आहे. नगर नियोजनामध्ये इथं महत्त्व होते, म्हणजे आपण बघू शकतो नगर जे होते की बा तुम्ही सुतारकाम का अर्धे सुतारकाम करायचे, अर्धे कुंभारकाम करायचे आणि अर्ध्याने शेती करायची, यांना धान्य पुरवायचे. तसं इथं काम होत असायचं. मग ह्या जे व्यापारी लोक होते की बुवा कुंभार सुतार वगैरे काम जे करायचे, त्यांनी ते नगर बसवले असेल मित्रांनो. ठीक आहे. त्यामुळे हे नगर नियोजनामध्ये काय तर यांचा जास्त महत्त्व दिसते. ठीक आहे. तर नेक्स्ट बघू आपण सिंधू संस्कृतीच्या ऱ्हासाची कारणे. ठीक आहे. मग इथं वेगवेगळे पॉईंट मित्रांनो, जसं की काही इतिहासकार म्हणतात की बुवा हवामानातील बदल, त्याच्यानंतर सिंधू संस्कृतीचे नदीचे जे प्रवाह आहे त्या दिशेमध्ये बदल झाला, त्यामुळे सिंधू संस्कृतीचा ऱ्हास झाला, किंवा सततचा दुष्काळ यामुळे लोकांचं काय झालं, स्थलांतर झालं, त्यामुळे सिंधू संस्कृती नष्ट झाली असं काही इतिहासकारांचं म्हणणं आहे. किंवा काही इतिहासकार म्हणतात बुवा आर्यांच्या आक्रमणामुळे झालं. जे आपण आर्यत्तरवाद बघतो, त्या आर्यत्तरवादामुळेच आपण ते यालाच रिलेटेड आहे मित्रांनो. ठीक आहे. म्हणजे आर्य घोडे आणि शेळी म्हणजे घोडे आणि बैल गाई वगैरे घेऊन आले आणि आपल्यावर आक्रमण केलं आणि नंतर आपल्याला लुटून घेऊन गेले असं काही इतिहासकार म्हणत असतात. ठीक आहे. त्यानंतर भूकंपासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे ही संस्कृती नष्ट झाली असावी असं मत काही इतिहासकारांनी नोंदवलं आहे. ठीक आहे. त्यानंतर इसवी सन पूर्व 1750च्या दरम्यान सिंधू संस्कृतीचा ऱ्हास झाला असावा. ठीक आहे. किती? 1750च्या आसपास सिंधू संस्कृती नष्ट झाली असावी. ठीक आहे. हे होतं सिंधू संस्कृतीच्या नष्ट होण्याचे कारण होते. ठीक आहे. त्याच्यानंतर जर आपण बघायला गेलं तर सिंधू संस्कृतीमधील जे लोक होते ते लोक खरीप आणि रब्बी अशा दोन्ही पिकं घ्यायची. ठीक आहे. म्हणजे आपण याच्यावर किती बघू शकतो किती प्रगती. ठीक आहे. म्हणजे आपण जे आता सध्याला जे आपण पीक घेतोय रब्बी आणि खरीप, तशीच ही लोक पीक घेत असावे. ठीक आहे. खरीप आणि रब्बी हंगामातील. आणि इथं नांगरलेले शेतीचे जे पुरावे आहेत ते कालिबंगन इथं सापडले आहेत. कुठं? कालिबंगन हे शहर आहे कुठं? गुजरातमध्ये. तर या कालिबंगन शहरामध्ये ह्या नांगरलेल्या शेताचे पुरावे सापडले. म्हणजे तेव्हा ते लोक शेतसुद्धा नांगरायचे असं आपण सांगू शकतो. ठीक आहे. त्यानंतर आपल्या सर्वात प्रथम जर कपडे कोणी वापरले असेल ते सिंधू संस्कृतीच्या लोकांनी वापरले, कारण कापसाचे जे उत्पादन आहे, कापसाचं सर्वप्रथम उत्पादन हे सिंधू संस्कृतीमध्ये होत होतं किंवा सिंधू संस्कृतीच्या भागामध्ये होत होतं. ठीक आहे. हे जे लोक होते ते कापूस निर्यातसुद्धा करायचे. आता मी सांगितलं तुम्हाला सिंधू संस्कृतीचे लोक व्यापार वगैरे ते करायचेच, तसंच कापूससुद्धा निर्यात करायचे. कापूस निर्यात करून मग दुसरे देश ते कपडे वगैरे कपडे वगैरे तयार करून मग ते वापरायचे. आणि जे आपल्या युरोपातील जे संस्कृती होती ती संस्कृती ह्याच कापसाला काय म्हणायचे? हिंदन म्हणायचे मित्रांनो. काय म्हणायची? तर हिंदन म्हणायची. हिंदन का म्हणायचे? कारण सिंधू नदीकाठची जे जमीन आहे त्या जमिनीतून काय निघतंय, जो माल निघतो त्याला काय म्हणायचे? हिंदन म्हणायचे. म्हणजे सिंधूला जास्त वळण त्यांना आडवळणी नाही आहे मित्रांनो. त्यामुळे ते सिंधूला हिंदू म्हणतात. काय म्हणत्या? सिंधूला काय म्हणत्या? हिंदू. म्हणजे यचं काय करतात ते यस करून टाकतात. ठीक आहे. यचं यच करून टाकतात. याचा जास्त त्यांचा उच्चार वळत नाही. ठीक आहे. त्यामुळे त्यांनी काय हिंदन, काय हिंदन असं म्हणायचं त्याला. त्याच्यानंतर
सिंचनासाठी इथं बंधाऱ्यांचं पुरावा सापडला आहे. कुठं? धवलावीरा. कुठं सापडला आहे? धवलावीरा. धवलावीरा इथं बंधारे असण्याचा पुरावा सापडला आहे. मात्र जे कॅनल आहे किंवा जे आपण म्हणू शकतो कॅनल किंवा कालवा, ती कालव्याचा इथं अभाव दिसतो. म्हणजे कालवे इथं नसणारे माझ्या माहिती म्हणजे यांच्या पुराव्यानुसार इथं कालवे नव्हते. ठीक आहे. फक्त काय होते? बंधारे होते त्यांनी बनवले. याचं जे हे पुरावे आहे ते कुठे सापडले? धवलवीराला सापडले. आणि धान्यांचे कोठार मी सांगितलं तुम्हाला, धान्यांचे कोठार इथं कुठे सापडले? धान्यांचे कोठार असणारे पुरावे तर ते सापडले मोहनजोदडो आणि हडप्पा आणि लोथल या ठिकाणी. ठीक आहे. मोहनजोदडो सध्या पाकिस्तानमध्ये, हडप्पा तुम्ही सांगायचं कुठं मित्रांनो? हडप्पा शहर, आणि लोथल हे गुजरातमध्ये तुम्हाला माहीतच आहे. ठीक आहे. त्यानंतर इथं विटा जे तर जे घर बांधण्यासाठी ते पूर्ण घरे हे पक्क्या विटांच्या बांधलेले असायचे. म्हणजे जे विटांचं जे प्रमाण होतं 4:2:2:1 ते समप्रमाणात होतं. सर्व ठिकाणी समप्रमाणात होतं. आणि इथले जे घर आहे ते म्हणजे पूर्ण भाजलेल्या विटांचे बांधलेले होते. म्हणजे आपण याच्यावरून बघू शकतो ते लोक आताच्या काळामध्ये तेव्हाच्या काळामध्ये किती प्रगत असावे. म्हणजे सर्वात भारतीय कधीतरी सुपिरियर राहिलेलो आहे याच्यावरून आपण सांगू शकतो. ठीक आहे. पण इंग्रजांनी जेव्हा राज्य केलं आहे की बुवा सांगितलं की बुवा नाही आर्य आले मग आर्यांवर तुम्हाला राज्य केलं असं तसं, त्यांनी त्याची पुरेपूर काळजी घेतली मित्रांनो. बुवा याच्यावरून कसं भारतीयांमध्ये फूट पाडता येईल किंवा भारतीयांमध्ये कसं वाद निर्माण करता येईल याची पुरेपूर काळजी इंग्रजांनी घेतली होती मित्रांनो. त्यामुळे आता यांनी याचा शोध लावू दिला नाही. ठीक आहे. तर धन्यवाद मित्रांनो. इथं थांबू आपण. त्यानंतर पुढचं लेक्चर बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. ठीक आहे. धन्यवाद मित्रांनो.